मालवणी वाटण व्हिडिओ मी टाकलेला आहे, लिंक शेअर करते आहे। रेडी वाटण हे फ्रीजमध्ये बनवून पण ठेवू शकता, आठवडाभर राहतं। जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊन तुम्ही फिश कढी, नंतर सुकं फिशचं तिखलं, सुकं प्रॉन्स वगैरे सगळं बनवू शकता याच्यामध्ये। आज मी घोळीचा काटा, घोळीचा हा अर्धा काटा मिळाला आहे, मोठा आहे, मस्त जाड काटा। घोळीचा काट्याचा रस्सा मी दाखवणार आहे, मालवणी घोळीच्या काट्याचा रस्सा। आणि सगळी तयारी त्याची केलेली आहे। एकीकडे पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यात आपण खोबरेल तेल वापरणार आहोत। कोकणात खोबरेल तेल वापरतात, तुम्ही साधं जे घरात असेल घरगुती तेल वापरलं तरी चालेल। 2 ते 3 चमचे खोबरेल तेल, बारीक चिरलेला कांदा। कांदा आता चांगला लाल झाल्यावर आपण वाटण त्याच्यामध्ये टाकणार आहोत। कढीपत्ता पण आवडत असेल तर घातला तरी चालेल। घोळीचा काटा मीठ लावून ठेवा 15-20 मिनिटं आणि मग नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्या। इतर मच्छी फिश जसं आपण करतो तसं। आता मिक्सर धुवून आपल्याला किती पातळ पाहिजे तेवढं पाणी ओतून घ्यायचं। मिक्सरमध्येच धुवून ते पाणी आपण घेणार आहोत। मस्त रंग आला आहे। आता हे किती पातळ पाहिजे ते तुमच्यावर आहे। आता त्याला चांगली उकळी येऊ दे। उकळी आली की आपण त्याच्यामध्ये घोळीचा काटा घालून छान शिजवून घेणार आहोत। आता त्याला चांगली उकळी येऊ दे। उकळी येते आहे। आता आपण आमसूल एक 4-5, हे तुम्हाला कसं आंबट हवं, आमसूला कधी कधी आंबट असतात खूप, कधी कधी फिकी असतात, ते तुमच्या घरच्या अंदाजानुसार घाला। चिंच पण घालू शकता, कैरीचं सीझन आहे तर कैरी पण घालू शकता। मीठ चवीनुसार। आता त्याच्यामध्ये आपण घोळीचा काटा घालणार आहोत। मस्त रंग आलाय बघा, राईस बरोबर, भाकरी बरोबर, अप्रतिम टेस्ट। आणि काट्याची मग त्याच्यात चव मस्त मिक्स झाली। मस्त अर्धा काटा मी घेतला, मोठा होता काटा। आणि आता ह्याला आपण चांगली उकळी येऊ दे आणि मग झाकण ठेवून एक 5 मिनिटं त्याला छान शिजवून घेणार आहोत आपण। उकळी आल्यानंतर एक उकळी येऊ दे छान। छान उकळी आली आहे। आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं त्याला छान बारीक गॅसवर शिजवून घ्यायचे। मस्त 5 मिनिटांनी फिश लवकर शिजतो, काटा असल्यामुळे थोडं एक ठेवलंय जास्त मी। आणि आपला घोळीचा काटा रेडी आहे, तयार आहे। मस्त रंग पण आलाय, रस्सा पण छान झालाय। तर 2 मिनिटं छान उकळू दे, मग आपण गार्निशिंग वरून कोथिंबीर घालूया। कोथिंबीर गार्निशिंग। घोळीचा काटा तयार आहे राईस बरोबर, गरम गरम। खाण्यासाठी घोळीचा काटाचा रस्सा तयार आहे, घोळीच्या काट्याचं सार।